मला फ्लाईट मारतो हाँ डायरेक्ट उठून काढू आता मस्जिदी आपल्या बघ रातच्या पोय अबे दात दात आहे का दात दात ना घेतो बिवत बी गिरे अरे ऊपर में रखा मैं की पटली नहीं होगा कि नहीं बरोबर होगा हर एक पुलिस याद में जाएंगे बोरी पण मरे हे करता अरे एक तो तेवढे चला मरे हे इथले भिता की माझं पाय आहे ना म्हणता एक पैसे अरे पंकज दाणव घ्या माय होईत ती उगी रा रे खेळून ती का आंटी मारला धोईत मारला